वेलकम टू इझी रेसिपीज। आपण 15 ऑगस्टला आपल्या देशाच्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला। तर यावरून मला असं वाटलं की आता गौराई गणपती देखील येत आहेत, त्यामध्ये देखील आपण हा अमृत महोत्सव साजरा करावा। पण तो कसा करायचा, तर आपल्या देशाची थीम ठेवायची। त्यामध्ये मी तुम्हाला आपल्या देशातल्या वेगवेगळ्या राज्यातल्या तिथले प्रसिद्ध असे पदार्थ दाखवणार आहे, ज्यामध्ये मी मागच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातले चिरोटे दाखवले होते। त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, कोणी जर बघितली नसेल तर नक्कीच बघा। आणि आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे राजस्थानमधील शक्करपारा। तर अशाच वेगवेगळ्या राज्यातले वेगवेगळे पदार्थ मी तुम्हाला दाखवणार आहे आणि तशीच आपण गौरी गणपतीसाठी देखील मस्त अशी आपल्या देशावरून थीम ठेवूयात आणि अमृत महोत्सव साजरा करूयात। चला तर मग सुरू करूयात शक्करपारा या मस्त खुसखुशीत सोप्या आणि टेस्टी अशा रेसिपीला। त्यासाठी 1 वाटी स्वच्छ चाळून गव्हाचं पीठ घ्यायचंय। त्यानंतर अर्धी वाटी आपल्याला साखर लागणार आहे आणि 7 ते 8 चमचे तेल लागणार आहे। आता एका बाउलमध्ये गव्हाचं पीठ घ्यायचंय, त्यामध्ये आपण टाकणार आहोत तेल। हे तेल व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करायचे आणि आपण तेल गरम न करता थंडच तेल वापरलेलं आहे, त्यामुळे आपली जी ही शक्करपारा आहे ती एकदम खस्ता होते, अशी खुसखुशीत होते, त्यामुळे त्याला कच्चं तेल वापरायचं। तर पिठामध्ये असं व्यवस्थित चोळून घ्यायचे। जोपर्यंत आपल्या पिठाचा या प्रकारे असा गोळा होत नाही तोपर्यंत तेल टाकून या प्रकारे मिक्स करून घ्यायचे। चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचे, अगदी थोडंसं। आणि आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून हे घट्टसर असं मळून घेणार आहोत। हे बघा, मी घट्टसर अशी कणिक मळून घेतलेली आहे। आता यावरती झाकण ठेवून 5 मिनिट भिजत ठेवणार आहोत। छान भिजल्यानंतर 5 मिनिटानंतर तुम्ही बघितलं कणिक मस्त सॉफ्ट होते। त्यानंतर आता आपण पारी लाटणार आहोत। तर शक्करपारासाठी पारी लाटताना नेहमी जाडसरच लाटायची, कारण तो खस्ता असतो आणि जर जाडसर पारी लाटली तर आपल्या शक्करपारा देखील मस्त जाडसर होतील आणि खस्ता होतील। तर मी ज्या प्रकारे तुम्हाला दाखवते त्या प्रकारे पारी लाटून घ्यायची आहे, या प्रकारे जाड अशी। आणि आता आपण ही कट करूयात। जसं कापणीसाठी करतो किंवा आपण शंकरपाळ्या करतो त्या प्रकारेच कट करायचं आहे, पण शक्करपारा जरासा मोठा असतो आणि तुम्हाला हवा तसं तुम्ही आकार देऊ शकता। असं काही नाही की मोठाच करायचा, छोट्यामध्ये पण करू शकता, पण मग शंकरपाळी तर लहान असतेच ना, मग काहीतरी वेगळं, मग शक्करपारा करताना थोडासा मोठ्या साईजचा करायचा। तर इकडे मी या प्रकारे केरून घेतलेला आहे। तर आपण हे सर्व साईडला काढून घेऊयात आणि याच प्रकारे मी उरलेल्या कणकेचं देखील करून घेणार आहे। तर मी सर्व करून घेतलेले आहेत। आता आपण हे तळणार आहोत। तर तेल गरम झाल्यानंतर आपण हे कमी गॅसवरती तळून घ्यायचे, कारण आपण एकतर हे जाड लाटलेले आणि ते खस्ता होण्यासाठी, त्याच्या आतमध्ये लेअर पडण्यासाठी त्याला कमी गॅसवरती फ्राय होणं गरजेचं आहे। तर मी कमी गॅसवरती हे तळून घेते आणि मधून मधून हलवत राहायचे, त्यामुळे जे आपले शक्करपारा आहेत त्याचा कलर चेंज होणार नाही, आहे तोच राहील। हे पण या प्रकारे तळून झालेले आहेत, मी उरलेले देखील तळून घेते। छान लेअर सुटलेत ना। आता आपण एका कढईमध्ये साखर घेणार आहोत। आपण 1 वाटी गव्हाच्या पिठाला अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, अर्धी ते पाऊण वाटी घ्यायची। साखरेमध्ये पाणी ओतायचे साखर बुडेपर्यंतच, कारण आपल्याला जास्त पाणी ओतायचं नाही आहे।
2 तारी पाक आपल्याला करून घ्यायचा आहे. त्यासाठी कमी पाण्यामध्ये पटकन पाक तयार करून घ्यायचा. एका प्लेटमध्ये मी पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये थोडासा पाक टाकलेला आहे आणि मी दाखवते त्याप्रमाणे पाक टाकलेला जो हाताला लागत असेल तर समजायचं की आपला पाक व्यवस्थित तयार आहे. आता यामध्ये आपण जे तळून घेतलेले पारे आहेत ते टाकायचेत आणि एकदम झटपट हे एकसारखं हलवत राहायचे. त्यामुळे एकसारखं कवर होतो साखरेचा पूर्णपणे ह्या पाऱ्यांना, म्हणजेच त्याला म्हणतात शक्करपारा. पूर्णपणे साखरेचा कवर लागतो याला. हे बा आणि थोडंसं असं घट्टसर झालं की आपण लगेच एका प्लेटमध्ये काढून घेत आहोत आणि हे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. वरून कुरकुरीत आणि आतमध्ये एकदम खुसखुशीत, म्हणजेच खस्ता असे आपले शक्करपारे तयार होतात. येणाऱ्या गणपती गौराईमध्ये तुम्ही नक्की ट्राय करा. मस्त खस्ता शक्करपारा राजस्थानी रेसिपी.